दैनिक कोकण 7चा 36वा वर्धापन दिन सोहळा थाटात रविवारी 20 जुलैला पार पडला। यावेळी कोकण 7च्या टीमने झारावेतील हॉटेल आराध्या ठिकाणी स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते। तत्पूर्वी सकाळी श्रीदेव उपरलकर, श्रीदेव पाटेकर, श्री विठ्ठल मंदिर आणि श्रीदेव महापुरुषाचं दर्शन घेऊन वर्धापन दिन सोहळ्याची सुरुवात करण्यात आली। यावेळी दैनिक कोकण 7 आणि कोकण 7 लाईव्हचे संपादक संदीप देसाई, चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलप, मार्केटिंग मॅनेजर समीर सावंत, स्वप्नील परब, जुईली पांगम, उपसंपादक रवींद्र जाधव, उपसंपादक लक्ष्मण आढाव, उपसंपादक भगवान शेलटे, मुख्यालय प्रतिनिधी लव म्हाडेश्वर, सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गवस, वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे, वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब, दोडामार्ग प्रतिनिधी लव परब, कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर, कुडाळ प्रतिनिधी निलेश वरसकर, देवगड प्रतिनिधी नागेश दुखंडे, आयटी हेड विद्येश धुरी, वितरण प्रतिनिधी अशफाक शेख, डीटीपी ऑपरेटर अविनाश बांदेकर, व्हिडिओ एडिटर प्रसाद कदम, व्हिडिओ एडिटर मयुरेश राऊळ, अकाउंटंट ओमकार नाईक, आयटी सहाय्यक मेघनाथ सारंग, कॅमेरामन साहिल बागवे, साहिल दहीगावकर, व्हिडिओ एडिटर सर्वेश गावकर, सोशल मीडिया कोऑर्डिनेटर तन्वी आकेरकर, ऑफिस असिस्टंट विश्वास गावडे उपस्थित होते। हॉटेल आराध्य इथं झालेल्या वर्धापन दिन सोहळ्यात दैनिक कोकण 7च्या आतापर्यंतच्या यशस्वी वाटचालीचा आढावा घेण्यात आला। यावेळी हॉटेल आराध्य इथं झालेल्या स्नेह मेळाव्यात प्रुडंट मीडियाचे डायरेक्टर जो लुईस, प्रुडंट मीडियाचे एडिटोरियल डायरेक्टर प्रमोद आचार्य, प्रुडंट नेटवर्कचे डिजिटल हेड रोहित वाडकर, प्रुडंट मीडियाचे संपादक सुयश गावणेकर, डीजीएम रवींद्र पाटील, असिस्टंट जनरल मॅनेजर किरण गोगटे, वितरण प्रमुख सागर लाड, हांगर भुईचे वृत्त संपादक अमर गावकर, मार्केटिंग मॅनेजर केशव तळवडेकर उपस्थित होते। यावेळी केक कापून वर्धापन दिन सोहळ्याचं सेलिब्रेशन करण्यात आलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।